असा या मामद्याचा भरलेलं पान आणि लागलेली सपाटून भूक. हा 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 हा, गरमागरम सगळे वाफा येतात आणि हे पदार्थ टोटल झाले होत 11. आपल्या मालवणी लोकांकडे जेव्हा गणपती बाप्पा जातात, म्हणजे आमच्या घरी पण जातात, त्या दिवशी वडतात मामना. म्हणजे मामण्याच्या वेळेत जोडप्या ठेवतात आणि जोडप्या घालतात असा भरभरून जेवण. मग गावची लोक पण येतात, ऐसा म्हणतात असा मामना वडायचा. आता त्याच्यासाठी आम्ही आज मुंबईत केलं मामदा. गणपती बाप्पा चाललेत म्हणून. त्याच्या आधी होतं गाणं, पप्पा चालले आपुल्या गावाला, चैन पडे ना आमूच्या मनाला. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, आणि पुढच्या वर्षी लवकर या. चला आता बघूया मामण्यात आम्ही काय काय केलं. ही केलं पडवळची भाजी, चण्याची उसळ, काळ्या वाटाण्याचा सांबारा. मामण्याचा विशिष्ट असतात, अगदी प्रामुख्याने करतात मामण्याक वडे आणि सांबारा. आणि इथे भात, एक शिट्टी दिल्यान कुकरान. हा, गरम गरम. लाल माठची भाजी, आपली गोडी डाळ, अळूचे गाठिये, अळूची वडी, मामण्यासाठी लागतली काकडी आणि बाप्पा जाते जाते वेळी आमच्याकडनं परत मोदकाचं नैवेद्य. 2 शिट्टे झालेले असतात. गरमागरम भात. आता 3री शिट्टी झाली की आमचा जेवण झाला. आता मामना वडूक बसूया. तुम्ही पण या. मामद्याचे स्पेशल वडे, त्याच्या बाजूकीला आपला सांबारा. मामण्याक वया. सांबाऱ्यानंतर वरती येतली अळूवडी. अळूवड्याच्या बाजूक येतले अळूचे गाठिये आणि ही आपली लाल माठची भाजी. ही स्पेशल पडवळची भाजी, आमच्या गावचे पडवळ. त्याच्यानंतर इले लाल चण्याची उसळ. त्याच्यानंतर इलो आपलं भात, जेवणाचो राजू. आता बाप्पाचे फेवरेट मोदक. आता भातारिली गोडी डाळ. मस्त गरमागरम जेवण. तर मेन मामद्याक काकडी लागता. लोकांना असतात तर दुसऱ्याच्या झाडावर काकडे ठेवत नाही मामण्या दिवशी, पळवतले. आता लोणचं खय वाढू. असा आमचा मामद्याचा ताट तयार झाला. नेवरे सुद्धा पान कसा भरलेला दिसाक वया. आता एवढे सारे पदार्थ आम्ही दाखवलं तुमका, तर तुमका त्यांची लिंक पण देतो आणि कसे केले ते सुद्धा दाखवतो. चला करूया सुरुवात. गॅस घालव. अजून एक शिट्टी होऊ नये. भात जरा जास्त लायलंय ना आज भामना ओढचा ना, त्याच्यामुळे 4 शिट्टी करूया. 4 वडे बघा अजून किती वेळ झाले, फुगानच रवल्यात मस्त. आज हा मामदा. हे काय, हे आपले काळे वाटाणे. जे उकडणत नाही. हा, कुकरात 3 डबे लावून घेतलंय. काळे वाटाणे उकडले, चिरडून बघले. लाल चण्याची उसळ, त्यासाठी लाल चणे पण उकडून घेतलंय. ही आपली डाळ झाले. कुकरामध्ये हे 3 आयटम उकडून इले, भात लास्टला लावायचो. आता ही भाजीची तयारी. पडवळच्या भाजी कांदो कापून घेतलाय. ही लाल माठाच्या भाजीक मिरची आणि कांदो. ह्यो वाटपासाठी गरम मसालो. ह्यो बहुत सारो कढीपत्तो. काळे वाटाण्या सांबाऱ्याक आणि चण्याच्या एका टॅमॅटो. काळे वाटाण्यात घातले टॅमॅटो. अळूवडीसाठी डाळ भिजत घातलेलं आहे, ती आता वाटून घेतलेलं आहे. ह्या खोबरा सुक्या, कांदो, लसूण, आला आणि कोथिंबीर. ही वडीची पानं आणि हे आपले अळूचे गाठिये. ही बघा, हे पडवळ कापून घेतलंय, त्याच्यात ही चणा डाळ घालते. या लाल माठ कापून घेतलंय. आता वळूया खोबऱ्याकडे. या वाटपाचा ओला खोबरा, काळा बुडचारा होता आता कातून घेतलंय. पडवळच्या भाजी, अळूच्या गाठिये आणि आपल्या लाल माठच्या भाजी. या मोदकाच्या सारणात गुळ आणि खोबरा आणि ही कोथिंबीर. सकाळी 8 वाजल्यापासून तयारी करतोय. आता वाजले किती? 10 वाजले. 2 तास झाले. 2 तास झाले. म्हणजे पीठ भागूचा वगैरे ती सगळी तयारी केलंय. खाली मोदकाचं पीठ घेतलंय आणि आपल्या चालू आहे वेगळी तयारी. हा, ती पण म्हणजे ह्या सगळ्या आडाळ्यावर एकदा बसलं की ह्या सगळ्या चिरून पेरून घेतलं. बघा आता तुमका असा दाखवायचं म्हणजे किती मेहनत असता गृहिणींची ती बघा.
मामण्याचं जेवण करूचा असला तरी मग सगळ्या गृहिणींना सलाम की नाही हा आमदा असान दे की काय असान दे मामद्या दिवशी 4 माणसं अधिक येतात जोडपी बिडपी ठेवतात मग ती जोडप्यांका जेवण व्हाया गावी तर मजा येता तुमका माहिती असत आणि मामदा वडूक तुम्ही पण यावा वरती पण असतात पण बाकी सगळ्यांना सलाम बाबा ते करतात एवढी सगळी मेहनत आता काय मुंबईत सगळी एकटीच करतात आता आमच्यासारखे 3 जावा एकत्र असतील तर आम्ही एकत्र मामदा करतो आमच्या सासऱ्याने तीच प्रथा आहे सण सूद सगळं आम्ही एकत्र आता हे खडे मसाल्यामध्ये काय काय घेतलेलं आहे दगडी फूल दालचिनी एक लाल फूल 1 चमचो काळा मिरी आणि 2-4 लवंग आता ह्या काय काय गरम सामान घेतलंय तर आम्ही काळ्या वाटाण्याची उसळ आता हल्लीच टाकलं म्हणजे गोकुळ अष्टमीच्या वेळेत तो व्हिडिओ असा तो सविस्तर बघून घ्यावा म्हणजे मी काय काय साहित्य घेतलंय त्या तुमका कळत बरोबर ना आता आमचे अळूवडीची सगळ्याची रेसिपी असा ती तुम्ही सगळे लिंक खाली देतो ती बघून घ्यावा आता हे कांदे व्यवस्थित भाजावे नाही तर वाटत होता खरा कांदो ह्या 2 आहे का सांबाऱ्या आणि चण्याच्या भाजी तो आता चांगलो लालसर आता मालवणी वाटपाची रेसिपी पण असा आपल्या परब किचनवर ओला खोबरा घातलेला ता परतून घेतलाय ता जरा गुलाबी झाला आता सुक्या खोबरा मी मगाशी काप केलेले ना ते वाटून घेतलंय ते पण असं आता तापण चांगला भाजून घ्यायचा आता या वाटप थंड करू त्याच ताटात काढलंय आता जास्त की काय भरू हो मग भांडी कोणा घास मांद्याक भांडी मोपच पडतली टोपलीच्या बाहेर बेसिंगच्या बाहेर असा करू आता काय ह्याच्यात आता ह्याच्यात काय करूया ह्या करूया सारण घातला 1 चमचा तूप आता म्हणतात जुनी लोक हातातून भांडी सटकली तर बाबा लवकर जेव्हा कोणतरी येता सारण होऊ काय वेळ नाही लागत 2-3 मिनिटं बघा सारण झालं लवकर सारण झाला आता पिठाच्या तयारीत लागूया आता या सारण घेऊया काढून ही अशी पडवळची भाजी मळून घ्यायची असतं नाही हो मीठ टाकायचा व्हायचं आणि मळून घ्यायचं हा सविस्तर लिंक खाली दी तू तशी तुमका हवी तर आम्ही गावी केलेली हा पडवळच्या भाजीची लिंक ती तुम्ही बघा 1 वाटी मोदकाच्या सारणात मी 1 वाटीत तांदळाचं पीठ घेतलंय आणि ह्या पीठ मळून घेतलंय आता बसलंय वड्याच्या पिठाच्या तयारीत हे मी कसे करते वडे माहिती आहे तुमका दाखवलेली हा ती पद्धत म्हणजे झटपट वडे तिथल्या तिथे चण्याची डाळ उडदाची डाळ भाजून केलेले झटपट वडे हां ती सुद्धा लिंक देतो ही उडदाची आणि चण्याची डाळ भाजून त्याच्यामध्ये ते मसाले ही काय नेवरी हो 11 मोदक झाले नैवेद्य आता 2 नेवरे 1 करायची नाही 1 दुर्वांगला आणि 1 मला हां है ना हां 1 गणपती आणि 1 गौरी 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 म्हणजे कोण पार्वती हा त्याका भरपूर आवडते बाबा तो बोलणार मला आता हे 11 मोदक झाले आणि हे 2 नेवरे कडक आणि आता ठेवूया झाकण वाफून आणि वाफून घेऊ आता पेटून घेऊया गॅस आणि वाफून घेऊया उकडीचे मोदक 10 मिनिटं चण्याची डाळ वाटून घेतलंय त्याच्यात गूळ टाकलेले तवलेला होता आता यो ओवो 2 चमचे तीळ अर्धा चमचा ओवा घेतले 2 चमचे तीळ आता घालूया लाल मसाले आणि चण्याच्या डाळीत मी 1 हिरवी मिरची आणि आला वाटलेलं आहे आता ह्या घेऊया सगळा मिक्स करून मीठ रवला हां मीठ रवला मीठ आणि कोकमाचं जर असं आगुळ गळू उपयोग खास असते ना अळूला नाही ते मी पानांका लावतंय तरी पण जरा ह्या पॅटरमध्ये हे केलं ना तर आंबट गोड गुळाची हां आता 2-3 चमचे पोह्याचे तांदळाचं पीठ हो व्हायचं असं कोकमाचं आगुळ ही बघा कोकमाचाही पानांका चोळतलंय आणि हे चवीपुरता मीठ चला आता रवळून घेऊया सगळा एक जीव ही अशी आयडिया बरी पानांची खास जाता आणि सगळीकडे पानाक आंबटपणा पण लागता मध्ये मध्ये डाळीचे दाणे राहतात ना ते तळल्यावर छान लागतात आणि ते तीळ तर छानच दिसतात उलटा सुलटा
ही आता छोटी छोटी पानं आहेत ना, या आधी असा कडेने दोडून घ्यायचा. असं रोल करत येऊच. आता हे रोल तयार झालो. आता आपले मोदक उकडतात ना, त्याच्यात आधी गोड उकडून घ्यायचा, मग हे तिकटाणीचा ठेवायचा. एक रोल तयार झालेला आहे. चला आता वाफवून घेऊया आपले अळूवडे. त्याच मोदक टाकू. आता मोदक मी काढून घेतलंय, कढी उकडून घेऊया. भाजी घालूया. आता हे घालतो लाल चण्याची उसळ फोडणे. एक कढई तापली, आता घातलंय तेल, थोडंसं कांदो, 2 तेजपत्ता आणि टॅमॅटो बारीक चिरून घेतले. आता कढीपत्तो पण तो पण घालतोय. आता ह्यात घेऊया आपलं मालवणी मसालो. मी गरम सामान वाटलंय, आता 1 चमचो घेतलाय मी. तो मसालो ढवळत नाही, त्याच्यावर घालते वाटप. आता वाटप 2 कलरचा दिसतं. ह्याच्यात गरम मसालो आणि हे नंतरचा वाटलेला आहे खोबरा कांदो. आता करूया गॅस मोठी आणि घेऊया परतवून. चांगला मस्त कलर येतो. वाटपान जरासं तेल सोडलंय की आपल्या ह्याच्यात सोडू होय उकडलेले चणे. आता हे आपण उकडून घेतलेले चणे. आता उसळी दाटसरपणा येऊ होयो ना चण्याच्या, मग असे चुरगळून टाकायचे आणि ती चव पण भारी लागता. ही आयडिया ना माझ्या आईची आहे. तुम्ही जर मिक्सरात 4 दाणे नाही वाटलास ना, ते असे टाकायचे आणि उसळीक आपल्या दाटसरपणा पण येता. लाईट गेली आयता एक तर असे चुरगळाने टाका. मिक्सर असतात तर मिक्सराक लावा, पण 4 दाणे काय लावणार. आता घेऊया ढवळून. ते आपली अळूवडी पण वाफते. हा काय कलर इलो हा मस्त. आता ह्या चणे उकडलेला वाईच पाणी बाजूक ठेवलेलं आहे, ता घालतंय ह्याच्या. अंगाबरोबर रसो होयो. वड्याबरोबर उसळ की खाऊ पाहिजे ना. कढीलो मीठ टाकला की झालंय. उसळी काय वेळ नाही, आपण चणे उकडून घेतले. आता ह्याच्यात चवीपुरता मीठ. तर मीठ टाकून मी ढवळले नाही, आधी घालते कोथिंबीर आणि ठेवते झाकण. एका ठेवले थंय 1 किलो सांबाराचं टोप. आमच्याकडे गोडी डाळ कमी खातात म्हणून गोडी डाळ बारक्या टोपातच करतो. आता टोपात घातलंय तेल. आता टोपात घातलंय तेल तापला. जर असं कांदो टॅमॅटो उकडत घातलेले म्हणून थोडंसंच घालताय. तेजपत्ता आणि कढीपत्ता, आला लसूण मिरची याची पेस्ट. आता सांबारात पण मालवणी मसालो 1 चमचा आणि ह्या वाटाप आपला मालवणी गरम मसाल्यातला. मोठी गॅस करून चांगला परतून घ्यायचा. आता वाटाणे मी वाटप वाटले तेव्हाच वाटून घेतलंय. काळे वाटाणे त्याच्यातच वाटून वाटून घेतलंय मिक्सराच्या भांड्यात. आज जरा लगबग खूप घाई झाली आहे. आता उसळ आम्ही केलं ना चण्याची, मग हा सांबारा प्रॉपर वाटून. काळे वाटाण्याची उसळीची पण खाली लिंक देतो. अगदी तुम्ही काळे वाटाण्याच एकच करत असाल तर. या बघा हे वाटाणे वाटून घेतलंय मी. ते आता घालूया. ते आता घालते. अशी वाटून घेतली की चव भारी लागते. हो, तेलात परतून पण घ्यायचं. हो. आणि त्या वाटाण्याचा पाणी आता वतूया. आता ह्याच्यात मी काळे वाटाणे उकडते मीठ घातलेलं आहे म्हणून मीठ ह्याच्यात बेतानीच घालू पाया. मग आता ह्या पाणी घालतंय. हे बघा 4 वाटाणे ठेवचे असतात सांबाऱ्यात. वाटाण्याचा सांबारा नेहमी काळाच दिसतात कारण ते काळे असतात ना वाटाणे वाटून घातलेले. तुमका सांबारा जास्त आणि गोडी डाळ कमी, जसं आम्ही तुमका सांगलो. आम्ही तुमच्याकडे येलो ना तर असंच करा. डाळ नको. आता मोठी गॅसवर ह्या चांगला परतून घेतलंय मी. उरलेल्या काळे वाटाण्याचं सगळं पाणी मी ओतते. एकदम पातळ नाही आणि एकदम घट पण नाही, मीडियम. एवढा वया
पिऊ गोया ना. आता चण्याची उसळ आपली झाली हा. मस्त कलर येलो हा. हे बघा लाल चण्याची उसळ एकदम भारी. कोथिंबीर टाकल्यावर सुगंध मस्त येलो. आता गॅस आपला सांबार घालवत आहे. 3 गॅस आता आमचे. आणि आता ही आपली अळूवडी पण शिजली आहे का बघू गोया. हा पानांनी कलर सोडल्याने वाफली आणि डाळ पण व्यवस्थित. आता ही पण गॅस घालवत आहे. चला मोस्ट ऑफ द काम झालेलं असा. आता होय भाजी फोडणे घालूच्यात लाल मठ आणि पडवळ. आता सांबारात उकडतेळी मीठ घातलेलं आहे. आता बेताचाच मीठ घालतंय. जास्त मीठ झालं तर वांदो नाही. पाणी घातलं बरोबर काय नाही. पाणी घालून ढवळू आहे. पाणी घालून फळकवली पिऊ गोया. आता पाणी घातलंच तर वाटप घालून झाला आपल्याला. कढीपत्त्याची पानं, पाव चमचा मोहरी, बरा झाला. कोथिंबीर शिवरताय. गॅस घालवते. आता अर्धा चमचा जिरा. आता जी आपण डाळ उकडून घेतलं त्याची घोटते मी. रवीनी घोटूची गरज नाही बघा. चमच्यानंच डावल्यानंच झाली. आता ती घालते. अशी डाळ ओतली की फोडणी आपसूक वर येता. चवीपुरता मीठ आणि आपली भरपूर सारी कोथिंबीर. त्या डाळीत कड इलो की आपली डाळ पण झाली. आता तिकडे मी डाळ ठेवलंय. आता हय मी पॅन मध्ये पडवळची भाजी करून घेते. तेल घातलंय पॅन मध्ये. कढीपत्तो, 2 हिरवे मिरची मधून कापलाय आणि 2 छोटे कांदे बारीक चिरून घेतलाय. आता ही मी डाळ भिजत ठेवलेलं आहे ती घालते. पडवळच्या भाजीत चण्याची डाळ बरी लागता. पडवळच्या भाजीची रेसिपीची लिंक असा आम्ही गावी शूट केलेलं गावच्या पडवळची भाजी त्याची लिंक खाली देतो. सविस्तर माहिती हवी असत तर तुम्ही नक्की बघा. डाळ परतून झाली. आता ह्यो मी पडवळ मगाशी मीठ टाकून मळून घेतलंय आणि पाणी घालून घेतलंय. त्याच्यावर मी चिमूटभर हळद की ते आम्ही फोडणे हळद घालत नाही. पडवळची भाजी काय आळत नाही त्यामुळे त्याच्या फोडणी घातल्या मी मीठ घालते की ती मळूनच आपली आळली आहे भाजी. तर चवीपुरता मीठ आणि खोबरा. आता मीठ खोबरा चांगला ढवळून घेऊया आणि ही भाजी आपण वाफेवर शिजत ठेवूया. आता आपली डाळ झाली. मी गॅस घालवते आणि या मधल्या गॅसवर मी पडवळची भाजी वाफेवर ठेवले पाणी ताटात ठेवून. मी आता कढई घेतले त्यात वाईस घातले तेल. आता घालते एक हिरवी मिरची आणि घालते कांदा. आता कांदो वाईस गुलाबी झालो ही लाल मिरची भाजी मी चिरून घेतलंय ती आता घालते. ह्या भाजीत मीठ घालायची घाई करायची नाही. ही आता अर्धी कढई झाली पाऊण कढई. जेव्हा ही खाली बसत तेव्हा आपण मीठ घालायचा. ही बघा आता भाजी आपली 2 मिनिटात पूर्ण आळली. पटकन होता. पाल्याची भाजी पटकन होतं. त्याला फक्त चिरूचेच वांदे चट ठेवचे. आता ह्याच्यात घालून घेऊया आपण खोबरा. बारीक गॅस. आता हाताबरोबर मीठ घालून घेते. आता चवीपुरता मीठ. पाल्याच्या भाजीत हातचा राखूनच मीठ घालायचा कारण पाल्याची भाजी मातीतला म्हणतात खारटपणा थोडा असता. मग अळू असांदे लाल माठ असांदे की मुळो असांदे. डाळ झाली. डाळीवर ठेवले झाकण. पाल्याची भाजी झाली. आता ही दोन्ही भाजी मी खाली उतरून घेते आणि आता पडवळची भाजी किती वाफेवर शिजली ती बघ. आता आपण पडवळच्या भाजीकडे जाऊया. दिसता तर मस्त कवळा पडवळ गावला होता एकदम कवळा.
शिजता लगेच. फक्त शिजाची नाही ती चण्याची डाळ. तिथंच बांधलो ना. तेलात परतले की शिजता. आता अजून 2 मिनिटं लागतली. वाय जरा चरचरीत लागता. मधला वाटतं शिजाचा राहू. मीठ घातल्यात. मीठ घातलंय. ही भाजी आणणार नाही ना. आग आणि पाण्याजवळ जपून काम करायचं. बघूया पडवळची भाजी शिजली आहे काय. झाली आता डाळ पाण्यासारखी दिसता म्हणजे झाली आहे. आता ती करूया गॅस बंद. इथे मी कढई ठेवली आहे. वड्यांचं तेल खळवळलंय. आता इथे मी घालते तेल. आळूच्या गाठ्यांना थोडं जास्त तेल लागतं. होतात 1 नंबर. शिल्पाबाईने अळूच्या गाठीची रेसिपी दाखवली ती तुम्ही सविस्तर बघा. आता याला घालायला पाहिजे फोडणीला लसूण. आणि गॅस करूया बारीक. आणि लसूण थोडी लालसर होईल. लसूण आणि अळूच्या गाठीचा जो फ्लेवर येतो ना म्हणजे चव 1 नंबर. ही अळूची पानं आहेत ना मी आदल्या दिवशी आणून ठेवलेलं आहे. आणि ते का अशी बाव होईल म्हणजे ही अशी थोडी बावली ना की नरम होतं. मग त्यांना असं ना हळूहळू हळूहळू वळू वया जशी आपण वात वळतो तशी. आणि इथे ना ह्यांका अशी 2 गाठ मारून घेऊ अशी. आणि हे मध्ये ही जागा ना त्याच्यात ही गाठ अशी मारू. ही झाली अळूची गाठी. घालूया मसालो लाल मसालो मस्तपैकी. आणि त्याच्यात घालूया आता ही अळूची गाठी. आता ही अळूची गाठी घातली त्यांना वाय आता हलक्या हाताना ना. आता गाठी सगळी सुटतली असं कोटिंग करून घेऊया. एका हलक्या हातात नको उडव. आता उडवूया. हा असा टॉस करायचा. आता ह्याच्यावर थोडं पाणी शिंपडूया आणि वर पाणी वाफेल शिजवून घेऊया. आता ह्याच्यावर शिंपडूया पाणी वायचा जास्त नाही. असा पिंडा टाकला. आणि ह्या ताटात मी घेतलंय पाणी. आता या ठेवूया असा वाफेल शिजत. आणि त्या झाकणावर ठेवलं मी पाणी. आता ते तेल तापला अळूचे गाठे फोडणे घालेपर्यंत हय माझे 4 वडे थापून पण झाले. हे बघा गावच्या सारखं केळ्याच्या पानावर थापलंय. ते बघा फुगले पण मस्त असे 3 वडे घातले तर लालसर कलर येलो. मी वड्यात हळद घालणे नाही पिठात. आता यांना काढून घेऊया आपण टोपली. म्हणजे कसं तेल जरा गळताना म्हणजे जास्त वडे तेलकट व्हायचे नाही. सगळे विचारतात ना कमी तेलकट हो काय करूया. तर असं वडे कमी तेलकट हो. तांदळाचा पीठ वापरायचा. गव्हाचा पीठ किंचित वापरलं असतं. नाही वापरलं असतं तुमचं वडो तेलकट व्हायचं नाही. हा ना. ही टीप आहे. आता वडे काढून घेऊया बाबा हलक्या हातात. तेलाजवळ जास्त गजाली मारू सारखे नाही. आता काय म्हणतात माहितीये मालवणीमध्ये गजालीन गहू खाल्लो. आता त्याचा अर्थ सांगा. माहिती असतं ना सगळ्यांना जे मालवणी असत. गजालीन गहू खाल्लो असे म्हणतात. काम बाजूक राहता आणि बायका गजालीच मारत राहतात. होय ना गजाली. नाही तर काम करू आणि पोटात कावळे ओरडत असतात. मामना व्हायचं फुग रे फुग वड्या फुग. त्याका ढकल तेलात. नाही तर तेलात नाही ढकललं असतं कसं वय. वडो फुगलो. माहितीये नाकार कोणाचा राग असताना त्याका पण म्हणतो काय ते तुझं वडो किती फुगलो आहे ना. हो नाकावर राग असता नाही. वड्याचा पीठ रागानच मळू पाया तरच वडो फुगता. ती कहावत बी आहे ना. तुझं वडो किती फुगलो म्हणजे कोणाक नाकार राग इलो असत ना तर म्हणतात. आता ह्यो सोडलाय ना. ह्यो जातलो त्याका भेटाक. हा मिलन. एक दुसरे का मिलन होत आहे. जा बाबा तू तुझी जागा घे. तू तुझी जागा घे आणि तू बाहेर ये. आता बघा फुगलो की नाही. माझं वडो नाही फुगना. आता एका काढून घेऊया बाहेर. दर किती होत. आता दुसरं वडो. दुसरं म्हणता म्हणता टोपला भरला. जोपर्यंत पहिलं वडो आपण परतत नाही ना तोपर्यंत दुसरं वडो सोडायचं नाही. तर मग ते चिकटतात. तेल तेवढ्या पुरता थंड होता. आणि मग कायच कोणच फुगणार नाही. म्हणतात वडे फुगणार सगळे रागवले. तो बघा आता तो त्यांना परतल्यान परत तो परतल्यान की हो सोडायचो. ट्रिक टेक्निक मालवणी लोकांची. मालवणी असं नाही. तसे आमचे वड्याचे रेसिपी भरपूर आहेत परब किचनवर.
कशा कशा पद्धतीने हातावर, आता केळीच्या पानावर पण दाखवलंय. एक पद्धत रवली आहे ती म्हणजे माझ्या आईची, पाण्यावर रुमालावर थापायचे, फडक्यावर. जसं थालीपीठ थापतात ना, थालीपीठ प्लॅस्टिकवर थापतात. नाही रुमालावर पण थापतात हो, मी 1-2 व्हिडिओ मध्ये बघलं. तव्यावर थापतात का थालीपीठ? हा असे पण थापतात रे बाबा, काय काय कमाल. अळूची गाठिया काय झाली बघा, एकदम नरम झाले बघा. पानांचा कलर बदललो, शिजत इले पण अजून वाईच वगत आ. त्याच्यात मीठ आणि या घातलं नाही ना? नाही, आता घालू आहे ना मीठ, खोबरं आणि कोकम घाल. आता बसले म्हणजे आता काय बसायचे नाही. खूप सारा आपला खोबरा घालूया आणि त्याच्यानंतर हे कोकमा मस्त. आता मीठ रवलं, आता घालतंय मीठ. मीठ वाईज जपूनच घालतंय, कारण खारट झालं तर त्याला पर्याय नसता. हे सगळं घालून असं आपण टोस्ट करू. आता आपण चमच्यानंच धावूया आणि परत जरा 2 मिनिटं वाफेत शिजवूया. अळूवडे चांगले थंड झाले, कापून घेतलंय. आता हे आपण तळूया. वडे झाल्यानंतर त्याच तेलात, म्हणजे तेल गरम होईल तर वाट बघूची गरज नाही. बरोबर की नाही? पटकन झटपट तापलेल्या तेलात. आणि कधी पण आधी वडेच तळायचे, तिखटाणीचा नंतर तळायचा, नाही तर वड्यांचा चव येतो. तसे वाफवून घेतले ना, जास्त वेळ नाही लागणार. पण हे बुडबुडे व्हायच कमी होऊ पाहिजे, तेव्हा आपण दुसरी बाजू परतायची. काढून घेऊया. बाजूला वडे, ते तळायचे अळू वडे आणि तळलेले अळू वडे. मस्त. अशा प्रकारे सगळे अळू वडे आपण तळून घेऊया. आमच्या मालवणी लोकांकडे गणपती बाप्पाचा तर तेव्हा वडतात मामना, आणि त्या मामण्यासाठी बनवले एवढे सारे आपले पदार्थ. असं हे आम्ही आमचा मामना दाखवला, म्हणजे त्यातले पदार्थ. तुम्ही काय करत असतात ते आमका कमेंट मध्ये नक्की सांगा. आता गावात मॉप बायका येतात आणि मॉप मदत करतात, भरपूर सारे आयटम असतात, मामल्या खीर सगळं करतात. पण आम्ही आता गोड मोदक केलं, कारण बाप्पाच्या आवडीचे ना, म्हणून मोदक केलं. तुम्ही मामद्यात काय गोड पदार्थ करतात तो आमचा कमेंट मध्ये सांगा. आणि आमचा नेहमीप्रमाणे परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब. नेहमी हसत रवा, खात रवा आणि मामदा ओळख पण येवा. धन्यवाद. बाय बाय.